उमेदवारीसाठी प्रत्येक जण इच्छुक असतात, त्यामुळे इच्छुक असायला काही हरकत नाही। आघाडीच्या साऱ्यांनी अर्चना घारेंचं नाव घेतलं असतं तर मीही त्यांना पाठिंबा दिला असता, अशी प्रतिक्रिया राजन तेली यांनी अर्चना घारेंच्या बंडावर दिली आहे। पक्षातर्फे मी अर्ज दाखल केलेला आहे आणि एका उमेदवाराला 4,000 भरता येतात। उद्या परवा माझ्या माहितीप्रमाणे सुट्टी असेल आणि सगळीच गडबड व्हायला नको। 29 तारीख शेवटची आहे, त्यामुळे अर्ज भरून ठेवलेला आहे आणि 29 तारीखला आघाडीतले सगळे घटक पक्ष, त्यांचे सगळे नेते आणि या विधानसभेतली सगळे आमचे पदाधिकारी, जनता या ठिकाणी येईल आणि त्यांच्या उपस्थितीत जो फॉर्म आहे हा त्या ठिकाणी भरला जाईल। माझ्या मते आघाडी भक्कम आहे, आघाडीत बिघाडी असणं तरी कारण नाही। शेवटी उमेदवाराच्या बाबतीत सगळ्यांना इच्छा असणं आवश्यक आहे, कारण 3-3 पक्ष आहेत आणि त्यांनी पण इथे चांगलं काम केलेलं होतं, त्यामुळे अपेक्षा असणं काय चुकीचं नाही। तर माझ्यावर रुपेश राव आहेत, त्यांची पण इच्छा होती, पण आघाडीमध्ये जो काय निर्णय त्या ठिकाणी झालेला होता तो वरिष्ठ आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील आणि काँग्रेसची सगळीच मंडळी, म्हणजे आदरणीय आमचे नाना पटोले साहेब असतील, सगळे ज्येष्ठ मंडळी, सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला होता आणि त्या निर्णयाच्याद्वारे शिवसेना आमच्या उद्धव ठाकरे साहेब गटाच्या म्हणून माझी त्या ठिकाणी पक्षाने माझ्यावर जबाबदारी टाकली। त्यामुळे पुढे काय झालं हे आता नेते मंडळी बघतील। बघा, त्यांची नाराजी असणं स्वाभाविकच आहे, कारण त्यांनी इकडे काम केलं होतं, त्यामुळे त्यांच्याशी बसल्यानंतर, त्यांच्याशी बोलल्यानंतर आणि शेवटी आमचा सगळ्यांचा जर उद्देश एक असेल तर सगळ्यांनी पाठिंबा या ठिकाणी द्यायला पाहिजे, ती माझी त्यांना विनंती राहील। जर उद्या आघाडीच्या घटक पक्षांनी सगळ्यांनी जर वरती अर्चनाताईंचं नाव घेतलं असतं तर मी पण त्यांना पाठिंबा दिला असता, किंवा उद्या कोणी जो उमेदवार, उद्देश सगळ्यांचा एक असल्यामुळे राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना, आम्ही जे काही उद्धव ठाकरे गटाची सगळी मंडळी आहेत, त्या सगळ्यांचा उद्देश एक असल्यामुळे सगळ्यांनी एकत्र राहून या ठिकाणी काम केलं पाहिजे। आजच काँग्रेसचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे दिलीप नार्वेकर, हिंदी तालुक्याचे तालुका अध्यक्ष यांची बैठक झाली, विलास गावडे पण त्या ठिकाणी होते आणि सकारात्मक चर्चा होऊन 29 तारीख त्यांचा निर्णय घेऊनच ठरली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।